त्याच्या किंतु परंतु हा बिलकुल तुम्ही ठेवू नका. आम्ही उन्नीस बीस करणारे कधीच राहणे असतात. आम्ही यातर इथे यातर तिथे मधला कार्यक्रम आमचा कधीच नाही. आम्हाला जमतच नाही. याच्यामुळे आम्हाला कधी कधी नुकसान पण आणत होतं, पण नाही आम्ही कधी त्या नुकसानाचा चिंता करत नाही. एकदा एकाच्या बाजूने रातभर राहायचं ठरवलं मग मागे जायचं नाही. ही भूमिका आमची आहे, म्हणूनच आमच्या शब्दाला आजच्या निमित्ताने किंमत आहे. आणि तेच आमच्या भारतीय जनता पक्ष आणि जे राणे साहेबांच्या नेतृत्वाला मानणारे सगळे कार्यकर्ते आहेत. त्यांनी जे राणे साहेबांचे नेतृत्व ओळखतात त्यांनी ही भूमिका अतिशय स्पष्ट त्यांच्या डोक्यामध्ये बांधली. आपल्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे, बांधवांनो, सोपी नाही. तुम्हाला वाटत असेल एकतर्फी निवडणूक आहे, ठीक आहे, बिनविरोध झालेला आहे. 25 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे एकत्र म्हणून 25 उमेदवार बिनविरोध आले असते, पण शेवटी निवडणूक 50 उमेदवारांची आहे. प्रत्येक उमेदवार महत्वाचा आहे. आज महायुतीची सत्ता आहे या भागामध्ये आणायची असेल तर प्रत्येक उमेदवार हा भारतीय जनता पक्ष आणि धनुष्यबाणचा हा जिंकलाच पाहिजे. ही भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. नाहीतर माझ्या एका उमेदवाराने मी मतदान केलं नाही तर काय फरक पडतो, अरे बिनविरोध एवढे आलेच आहेत ना, माझ्या एका मतदारसंघाने काय होतं, अशा गोष्टी तुम्ही विचार करू नका. शेवटी तुम्हाला तुमची ताकद लावून हा जो आमचा पारंपरिक भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ आहे, हा जो भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे, इथे अगर कमळ हरलं तर त्याची चर्चा पूर्ण महाराष्ट्रात आणि जिल्ह्यामध्ये होईल. हा विचार करून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम करायला. शेवटी नवीन नेतृत्वाला संधी देणं ह्यालाच तर भारतीय जनता पक्ष म्हणतात. राष्ट्रीय अध्यक्षाकडे बघा, आज आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नितीन नवीनजी काम करतायत. फक्त 45 वर्षाचे 45 संधी दिली ना त्यांना मोदीजींनी आणि जे.पी. नड्डा साहेबांनी आणि अमित शाह साहेबांनी. आज सगळे मागावर लोक त्यांच्या समोर होते. मोठ्यातली मोठी नावं भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, पण शेवटी तरुण नेतृत्वाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. भारतीय जनता पक्षामध्ये तरुण नेतृत्व मोठं झालं पाहिजे. ही भूमिका आमच्या मोदीजींची आणि सगळ्यांची असताना आम्ही अगर ह्या माटणे मतदारसंघामध्ये आमच्या मोदी साहेबांच्याच विचारांवर चालणारे अगर आम्ही असू तर आम्ही नेमकं चुकलो कुठे हा कधीतरी सगळ्या जणांनी आम्हाला लोकांना सांगितलं पाहिजे. बंडखोरी करणाऱ्या लोकांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. आम्ही जे धोरण भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या समोर दिले जातात ते तर मार्गदर्शन केलं जातं. जी प्रेरणा आमचे वरिष्ठ आम्हाला देतात त्याचप्रमाणे चालणाऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते. शेवटी आता ह्या पद्धतीचा अगर आपण काम एकत्र पद्धतीने सार्वजनिक पद्धतीने केलं नाही, आपण अगर ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला कोण सांगत असेल अरे बाबा मी जिंकून आलो तरी भारतीय जनता पक्ष, पण तो नेमका हरवणार कोणाला आहे ह्याचा विचार करून तुम्ही भूमिका मांडली. तिथे अगर कमल चिन्हाला हरून अगर दुसरा कोण येत असेल तर मग भारतीय जनता पक्ष जिंकला का हरला ह्याचा विचार करून पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करायला हवं. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगावं. मी केसरकर साहेबांना पण विनंती केली की साहेब आपला बालेकिल्ला आहे, आपल्याला मानणारा मोठा वर्ग आहे, आपण 3-4 टर्म या भागाचे आमदार राहिलेले आहात, आपण ही दोन्ही प्रत्येक कार्यकर्त्यांची बोलावं, चर्चा करावी. आपण एकत्र पद्धतीने अगर महायुती म्हणून ताकदीने इथे लढलो तर इकडे आपल्याला अपेक्षितच निर्णय 9 तारखेला लागेल अशी परिस्थिती आणि ताकद या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये. काही वेगळं होणार नाही. फक्त आपण प्रत्येकाने भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी तुम्हाला बांधली असते, तुम्हाला मानणारी असलेली मतं, ओळखणारी असलेली तुमची घरं, प्रत्येकाने आपली आपली भूमिका अगर 100% प्रामाणिक पद्धतीने पार पाडली तर मला निश्चित पद्धतीने माहिती आहे ह्या परत एकदा येणाऱ्या 9 तारखेला माटणे जिल्हा परिषदेमध्ये कमळच फुलणार हा विश्वास आणि खाली आमच्या धनुष्यबाण आणि दुसऱ्या कमळ चिन्हाच्या पण पंचायत समितीचे उमेदवार हे 100% आमची महायुतीची ताकद इथे उभी राहणार याच्यामध्ये काही दोन विचार. आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांना आपण भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्या माध्यमातून आम्ही जनतेशी आणि मतदारांशी बोलतो. कदाचित आपण जे काय ऐकलंय, जे काय आमच्या भूमिका समजलेल्या आहेत त्या घेऊन आपण आपल्या आपल्या गावामध्ये आपल्या आपल्या बूथ मध्ये जावं, मतदारांशी बोलावं. जे कोण काय संभ्रमित आहेत
जे कोण काही कार्यकर्ते अन्य बंडखोरांबरोबर फिरताय त्याला लागलं तर मला फोन लावून द्या, माझा फोन हातात द्या, त्यांना मनीषजींना फोन लावून द्या, प्रभाकरजींना फोन लावून द्या, काय समज गैरसमज असतील तर आम्ही दूर करतो, आम्ही बोलतो त्यांच्याशी. ही भूमिका जशी आपल्या लोकांना समजवली तसे त्यांनाही समजवण्यासाठी आम्ही तयार. आम्ही कोणालाच दूर करणार नाही, कोणालाच कमी लेखत नाही, पण शेवटी हा कमळ चिन्हाच्या विरोधात अगर कोण भूमिका घेत असेल तर आपण सगळेजण मिळून कमळ चिन्हाची काय ताकद आहे ही दाखवण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. हे आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करेन आणि आपल्याला आवाहन करेन. परत एकदा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, बूथ अध्यक्षांना मी विनंती करतो, आपण एक ताकदीने, एक संघ पद्धतीने आमचे दीपक गवस जे असतील, आमच्या पार्वती गवस मॅडम असतील आणि आमच्या स्नेहा गवस मॅडम असतील, आमचे हे तिन्ही महायुतीचे उमेदवार आज घासून नाही या मतदारसंघामध्ये ठासून आले पाहिजे हा निर्धार करून तुम्ही सगळ्यांनी. आमच्या दीपक गवस बघा कसा एकदम हळूहळू बोलतोय. दीपक जरा हवा आली पाहिजे आपल्यामध्ये, आपण आवाज असे झाल्याशिवाय निवडणुकीची मजा पण नाही. मजा पण तुला सरळ सोपी निवडणूक मिळाली असती तर तुला लवकर झोप लागली. आता निवडणुकीमध्ये न झोप लागणारी निवडणुकीत मजेशीर असते. आणि उमेदवारांनी तर मला जर तुम्ही विचारलं, मी एवढ्या निवडणुका लढलेला आहे, उमेदवारांनी तर जोपर्यंत 7 तारखेला शेवटचा मतदार जोपर्यंत मतदान बूथ पर्यंत जात नाही तोपर्यंत उमेदवारांनी झोपताच कामा नाही. ह्या मतात कमी आहे. बरोबर आहे की नाही? कसं मी चार वाजेपर्यंत मला शिकवणारे माझे शिक्षक आहेत. वॉचमॅनची भावना काय असते तेव्हा मला कळली. म्हणून निवडणुकांना या अशाच असल्या पाहिजे. मजा येत नाही, नाहीतर काय खासदार थोडीच कळतं काय निवडणुकीमध्ये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आव्हान स्वीकारा. भारतीय उमेदवार बदलत असतील, उमेदवार नवीन नवीन भेटतील, पण इथे भारतीय जनता पक्षाची ताकद आणि कमळला कोण आव्हान देता कामा नये ही ताकद तुम्ही कार्यकर्ते म्हणून तयार करण्याचं काम येणाऱ्या पुढच्या 2 दिवसामध्ये तुम्ही करावं. आमचे तिन्ही उमेदवार भारतीय जनता पक्ष, खालती कमळ आणि बाजूला म्हणजे कमळ, धनुष्यबाण आणि परत कमळ, हे तिन्ही उमेदवार चांगल्यातल्या चांगल्या मताने तुम्ही निवडून द्या. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, या मतदारसंघाला आमच्या दीपक गवस जिथे जिल्हा परिषद आणि खालती दोन्ही पंचायत समिती निवडून आले तर पहिल्या फटक्यातच 1 कोटीची विकास निधी देण्याची जबाबदारी माझी असेल. हा शब्द तुम्हाला पालकमंत्री म्हणून मी देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.